कसा होता ट्रेक? जवळ आहे. हा ट्रेक चुकूनही पावसाळ्यात करायला येऊ नका. आमच्याकडे 2-2 रॅम्बलरचे रूट असून सुद्धा रॅम्बलरच्या वाटा नाहीशा झाल्यात. काही ठिकाणी वाटा बंद झाल्यात, काही ठिकाणी दगडी कोसळून आलेली आहे. त्यामुळे हा ट्रेक तुम्ही पावसाळ्यात करायला येऊ नका. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे का, पालघरच्या जंगलामध्ये एक असा किल्ला दडलेला आहे जो अपरिचित आहे आणि पोर्तुगीजांनी पूर्ण मराठा साम्राज्यावरती लक्ष ठेवण्यासाठी याचा खूप वापर केला होता. असंख्य साम्राज्य पाहिलेला हा गड मराठी, पोर्तुगीज, डच आणि मोगल ह्या सगळ्यांनी त्या गडाचा इतिहासात वापर केला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा सुरतेची लूट केली तेव्हा ह्या गडाचा विशेष वापर केला गेला होता. तर हो, मी गंभीरगडाबद्दल बोलतो आहे. तर मी आज आहे गंभीरगडावर आणि पाठचं वातावरण बघत असाल तुम्ही, एकदम धुक्याच्या चादरीने आच्छादलेलं आहे. मित्रांनो, जव्हार संस्थानामध्ये असलेला हा गड आता पालघर जिल्ह्यामध्ये येतो. पूर्वी हे जव्हार संस्थानाचं राज्य असल्याकारणाने त्यांचा गड तो होता आणि जे राजे होते जव्हारचे त्यांचं प्रभुत्व होतं ह्या गडावरती. तर आपण आज गंभीरगडाचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जेवढे अवशेष दिसतील तेवढे बघण्याचा प्रयत्न करू. चला तर. चल रे, नदी क्रॉस करायची. चला सांभाळून, तुम्ही पुढे चला, मग चालतो. तू इथून चल, नाही बघ दगडी कमी तिकडे. धुक्यात दडलेलं एक रहस्य. कल्पना करा, अरुंद पायवाट, सभोवताली दाट जंगल आणि हवेच्या प्रत्येक श्वासात मिसळलेलं धुकं. अचानक त्या धुक्यातून दिसतो तो गंभीरगड. हा गड फक्त दगडांचा ढीग नाही, तर तो आहे एका संपूर्ण इतिहासाचा साक्षीदार. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या आजूबाजूला कितीतरी गड आहेत, पण त्यातील कितीतरी अजूनही लोकांच्या नजरेआड आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका विस्मृतीत गेलेल्या गडाची कहाणी, पालघर येथील गंभीरगडाची सफर. रस्त्याची भिंत, तो रस्ता असा होता, पूर्ण वाहून गेला. मी आपण आता चढतोय तो नवीन रस्ता तयार झालाय. चल. काय पाणी फोर्सने असेल ना, रस्ते होऊन जात आहेत. रस्त्यामध्ये पाणी एवढं आहे की रस्ते होऊन जातात. हा बघ, तुला म्हटलं ना, हा पूर्ण रस्ता आहे. गंभीरगड समुद्रसपाटीपासून जवळपास 3600 फूट उंचीवर आहे. पालघर जिल्ह्यातील सह्याद्रीच्या कडेकपारीत दडलेला हा गड आहे. आज जरी पर्यटकांची वर्दळ कमी असली तरी कधी काळी हा गड महत्त्वाचा पारेकरी म्हणून होता. गंभीर म्हणजे गूढ, रहस्यमय, जणू धुक्यात लपलेला. तुम्हाला काय वाटतं, हा गड गंभीरगड का म्हणवला गेला असेल? नावात दडलंय ते त्याचं खरं वैशिष्ट्य नाही का? आम्हाला नक्की कळवा. शिलाहार यादव काळात या गडाचा उल्लेख आहे. पुढे बहामनी व निजामशाहीच्या हातात
नंतर आदिलशाहीकडून शिवाजी महाराजांच्या ताब्यात आणि महाराजांनी या गडाला रणनीतीमधील ठिकाण म्हणून वापरलं. इथून डोंगर रांगा, घाटमार्ग, समुद्री किनारे सगळ्यावर लक्ष ठेवता येतं. कल्पना करा, धुक्यात उभे असलेले मावळे, डोळ्यात तेज, हातात तलवारी आणि रणशिंगाच्या आवाजाने दुमदुमणारा हा गंभीरगड. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जर हे गड नसते तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य इतकं मजबूत झालं असतं का? गडावरून सिल्वासाचे दर्शन होते, तसेच पूर्वेला जव्हार, भास्कर, उथवड, हर्षगड ही डोंगरगाण रांग दिसते. पश्चिमेकडे तलासरी पासून समुद्रापर्यंतचा जो भाग आहे, तसेच महालक्ष्मीचा सुळका, अशेरी, अडसूळ असा परिसर नजरेस पडतो. उजवीकडील गडमाथा पाहून परत फिरल्यावर डावीकडील माथा फिरायला निघायचे. डावीकडील माथ्यावर मोठमोठे दगडे असून वाढलेल्या झाडीमुळे कोणतेही अवशेष असे दिसत नाहीत. डावीकडील माथा फिरून झाल्यावर वाटेने दोन्ही मध्यामधील खिंडीत यावं व डावीकडील माथ्यावरील वाटेने डावीकडील डोंगर सोंडेकडे निघावे. या वाटेवर एका ठिकाणी कपारीत नव्याने बांधलेल्या घुमटीवजा मंदिराचे व घराचे अवशेष पाहायला मिळतात. सिल्वासातील एक साधू या ठिकाणी काही काळ मुक्कामास होता. डाव्या सोंडेवर गडाच्या दुसऱ्या बाजूस असलेल्या रायपूर गावातून येणारी वाट असून या दरवाजाच्या रक्षणासाठी तेथे तटबंदी व 2 बुरुज बांधले आहेत. डाव्या सोंडेच्या खाली उतरत जाणारी सलग तटबंदी असून काही ठिकाणी ही तटबंदी ढासळली आहे. सोंडेवरील सपाट भागात पाण्याचे एक फार मोठं कोरडं खांब टाके असून त्या टाक्याच्या तळाशी असलेली कपार दिसून येते. या टाक्यात उतरण्यासाठी पायऱ्या नसल्याने स्थानिक लोकांमध्ये या टाक्यांबद्दल एक दंतकथा प्रचलित आहे. शिवाजी महाराजांनी 1670च्या ऑक्टोबरमध्ये दुसऱ्यांदा सुरत लुटल्यावर शत्रू पाठलागावर असताना गंभीरगडावर आले. जवळ असलेली संपत्ती घोड्यावर, खेचरावर, बैलावर लादलेली असल्याने महाराजांना वेगाने हालचाल करता येत नव्हती. त्यामुळे महाराजांनी या संपत्तीचा काही भाग या विवरामध्ये टाकला व त्या धोकादायक परिस्थितीतून सही सलामत निसटले. अर्थात ही केवळ फक्त दंतकथाच आहे. टाके पाहून या डोंगर सोंडेवरून आपण माचीवर सर्वप्रथम प्रवेश केला की त्या वाटेच्या दिशेने उतरण्यास सुरुवात केल्यावर डोंगर उतारावर खडकात खोदलेले अजून एक टाकं पाहायला मिळतं. टाक्यात पाणी असलेले तरी पिण्यायोग्य नाही. येथून माचेवर तटबंदीच्या कडेने आपण गडावर प्रवेश केलेल्या ठिकाणी पोहोचतो व आपली गडपरी ही पूर्ण होते. पायथ्यापासून गड फिरून इथपर येण्यास कमीत कमी 4 तास लागतात. गंभीरगडाचा इतिहास फारसा उपलब्ध नाही, पण दक्षिणेकडे मुसलमानांनी अंमल सुरू होण्यापूर्वी उत्तर कोकणाचा बराचसा भाग म्हणजे कोळी व वारली आणि जहागीरदारांच्या ताब्यात होता. जव्हार येथे वारली राजा गादीवर असताना थळघाटामध्ये मोकणे या गावी पापेरा अथवा जैवा नावाचा एक कोळी जमीनदार होता. त्याने कोळी लोक जमून पेंड व धरमपूर ही गावे ताब्यात घेतली व काठेवाडात 7 वर्ष राहिला. तेथून परतल्यावर त्याने जव्हारच्या वारली राजाकडून कपटाने त्याचे राज्य घेतले व त्याला जव्हारपासून 6 कोसावरील गंभीरगड व त्याच्या भोवतालचा प्रदेश जहागिरी दाखल दिला. या वारली राजाने गंभीरगडाची काही प्रमाणात दुरुस्ती केली. त्यानंतर मुघल आक्रमणावेळी मुकणे राजाने मुघलांशी संधान साधून वारली राजाला गंभीरगडावरून कैद करून त्याचा खून केला व गंभीरगड संस्थान जव्हार संस्थानात सामील केले. शिवाजी महाराजांनी दुरुस्त केलेल्या किल्ल्यांच्या यादीत गंभीरगडाचा हा संदर्भ आढळतो. इसवी सन 1672 ते इसवी सन 1677 दरम्यान मोरोपंत पिंगळे यांनी सेगवा गडाबरोबर गंभीरगडालाही स्वराज्यात आणला. छत्रपती संभाजीराजे यांनी इसवी सन 1683 मध्ये उत्तर कोकणावर स्वारी केली असता त्यांनी तारापूर, आशेरीगडाचा गड, गंभीरगड ही जिंकून गेल्याची नोंद आहे. 1737 ते 1739 मधील वसई मोहिमेत चिमाजी अप्पाने ठाण्यातील इतर किल्ल्यांसोबत गंभीरगड ही जिंकून घेतला होता. 16 मे 1739 रोजी शेवटचा हल्ला वसई किल्ल्यावरून करून पोर्तुगीजांचे उत्तर कोकणातून कायमचे उच्चाटन केले. नंतरच्या काळात हा किल्ला जव्हारकरांच्या ताब्यात गेला असावा, कारण 24 फेब्रुवारी 1750 रोजी गंभीरगड किल्ला व त्याखालील महाल रामदेव राणा रामगीरकर कोळी याचकडून राघोमा नारायण यांनी जिंकून गेल्याची नोंद पेशवे दप्तरात नक्कीच आढळते.
प्रवेशद्वार आजही भग्नावस्थेत आणि अजूनही भव्य आहे. तलाव व पाण्याची टाकी पावसाळ्यात पाणी साठवून ठेवण्यासाठी. तोफखाना व पारेकरांच्या जागा अजूनही तशाच्या तशा आहेत. गडावरून दिसणारा सह्याद्रीचा नजारा हा अप्रतिम असतो. पावसाळ्यात संपूर्ण गड धुक्याने झाकलेला आहे. धुक्यात लपले डोंगर माथ्यावर वीरांच्या गाथा सांगणारे ठिणग्या उरावर. प्रत्येक गड म्हणतो एकच गोष्ट, शौर्य अमर आहे, गड अजूनही जिवंत आहे. आज आपण या भग्नावस्थेतील भिंती पाहतो, पण तुम्हाला वाटतं का या भिंती अजूनही मावळ्यांच्या पावलांची चाहूल जपत असतील? नमस्कार मित्रांनो, जर गडावरती आलात पुढे तर धोक्याच्या कारणाने कळणार नाही, पण थोडंसं मेन बुरुजाच्या पुढे थोडं चालत आलं तुम्ही गुफा लागते. मग इकडे विश्राम करता येतो. आणि आम्हीसुद्धा आता इथेच मॅगी वगैरे बनवली. तर तुम्हाला जर पावसाचे दिवस असतील आणि काही बनवायचं वगैरे असेल तर गुफेला खूप चांगला पर्याय आहे गुफेचा. आता गुफेपासून आम्ही ही माची आहे आणि आता आम्ही मेन मुख्य बुरुजाकडे जातो. धुका असल्या कारणाने बहुतेक शूट करायला मिळत नाही आणि रस्तेही सापडत नाही. तर बघूया आता पुढे काय होतं. पावसाळ्यातील धुक्याची जादू ढग गडावर येऊन विसावतात. जंगलातील झाडं, पक्ष्यांचा किलबिलाट, गडावर बसून समुद्राची झलक पाहता येते. संध्याकाळी सूर्यास्ताचा अप्रतिम असा अनुभव इथून घेता येतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निसर्ग आणि इतिहास जेव्हा एकत्र येतात तेव्हा ही अनुभूती अधिक रहस्यमय होते का? आम्हाला नक्की सांगा. गंभीरगडावरचा प्रत्येक वारा, प्रत्येक सावली जणू इतिहासाचं पान उलटवत नेतो. मित्रांनो, गडाच्या टॉपला मी पोचलो आहे, पण विशेष काळजी ही घ्यायची तुम्हाला की विदाऊट मॅप या कुणाला रस्ता माहीत नसेल तर येऊ नका. कारण का आम्ही पण खूप फिरत आलो होतो भाग्याला, त्याला माहिती होतं म्हणून. भागेश, काय म्हणशील जे नवीन लोक येणार असतील या जी उत्सुक असतील त्यांना? पावसाळ्यात हा ट्रेक करू नका मुळात, आणि याल तर खालून एक गाईड घ्या, बेटर राहील. कारण की आम्ही 2 मॅप डाउनलोड करूनसुद्धा आम्ही दोन्ही मॅपच्या भरोशावर फिरतो. कारण की रस्ता फारसा असा वाट नाही आहे, मळलेली आहे, पण खालीवरती त्या वाटा तिथे तिथे फिरत आहेत आणि प्रॉपर अशी वाट आम्हालासुद्धा भेटली नाही. आम्ही 2 रूट फॉलो करून आम्ही इथपर्यंत पोचलो आहे. आणि मोस्टली हा पावसाळ्यात ट्रेक टाळा, हा उन्हाळ्यात या किंवा हिवाळ्यात वगैरे करा आणि एखादा लोकल गाईड घेऊन या, बेटर राहील. गावकऱ्यांच्या कथेनुसार गुप्त बोगदे आहेत. काही जण म्हणतात इथे धुक्यात आवाज ऐकू येतात. कदाचित तो आपल्या कल्पनेचा खेळ असावा व त्या आवाजांमध्ये इतिहासाची सावली दडलेली असावी. तुम्ही जर एखाद्या रात्री एकटे या गडावर थांबलात आणि धुक्यातून आवाज आला तर तुम्ही घाबराल की या आवाजामागचं रहस्य शोधाल? आम्हाला नक्की सांगा. धुक्यातून ऐकू येते गुपित जुनी, दगडातील दडली वीरांच्या खुणा. गंभीरगड सांगतो हळवार, मी अजून जिवंत आहे, इतिहासाचा हुंकार. मित्रांनो, आपण गडावर जातो फोटोसाठी, फिरण्यासाठी, पण आपण विसरतो की या गडाने आपल्याला ओळख दिली आहे. गंभीरगड आज आपल्याला विचारतोय, तुम्ही मला आठवणीत ठेवाल का, की मी पुन्हा विस्मृत हरवेन? इतिहासात फक्त पुस्तकात नाही, तो आपल्या गडकोटात आहे. आपल्या पूर्वजांनी रक्त सांडून जडलेले हे गड आणि जतन करायला नकोत का? मित्रांनो, गंभीरगड म्हणजे आपल्या मातीचं शौर्य, आपल्या स्वराज्याचं स्मारक.
चला आज इथून जाताना एक वचन घेऊया, गड फक्त बघायचे नाहीत तर त्यांना जतन करायचे आहेत. कारण धुक्यात हरवलेले गड जरी अपरिचित असले तरी त्याची कहाणी अमर आहे. चढताना रस्त्यात शोधायचा प्रॉब्लेम होताच, उतरतानाही आमचा प्रॉब्लेम झाला. तर भाग्या तर रूट शोधतोय. भाग्या काय इश्यू आहे? वाटा थोड्या कळत नाहीत धुक्यामुळे वगैरे. धुक्यामुळे नाही, ॲक्च्युली ज्या रॅम्बलरच्या वाटा आहेत ना त्या मला वाटतं पावसाने सगळ्या संपल्यात. त्या अगोदरच्या मॅप असतील ना हम्म. ते आता काय दगडा वगैरे पडले असतील त्यामुळे त्या दिसत नाही. आणि धुकं एवढं जाम आहे की काही दिसायला तयार नाही आणि वाटा समजत नाहीत. आता वाटा शोधतोय. गड भयंकर आहे. उन्हाळ्यात या पावसात येऊच नका. आमच्याकडे भाग्येश होता, अनुभव आहे म्हणून आम्ही केला ट्रेक. अदरवाईज नौके असाल तर अजिबात या साईडला येऊ नका. नावाप्रमाणे गंभीर आहे. दुसरं काय नाही, जंगलात फिरत राहाल. आणि आम्हाला आज असं वाटलं की पाऊस मिळणार नाही, पण पाऊस भयंकर भेटला. अजून गड उतरायचा बाकी आहे. वाट शोधूया आणि पुढे कंटिन्यू. पूर्ण धुक्याची चादर आहे माझ्या मागे. हे पहा. कसा होता ट्रेक? जवळ यायचा हा ट्रेक चुकूनही पावसाळ्यात करायला येऊ नका. आमच्याकडे 2-2 रॅम्बलरचे रूट असून सुद्धा रॅम्बलरच्या वाटा नाहीशा झाल्यात. काही ठिकाणी वाटा बंद झाल्यात, काही ठिकाणी दगडी कोसळून आलेले आहेत. त्यामुळे हा ट्रेक तुम्ही पावसाळ्यात करायला येऊ नका. याल तेव्हा तयारीनिशी या आणि कोणाला तरी गाईड म्हणून घेऊन जा, तर खूप सोयीस्कर होईल. आता आम्ही वाटा यायचो, इकडनं खाली वाट दिसायची, पण तिथे गेल्यावर वाट बंद. त्यामुळे हा ट्रेक करायला पावसात येऊ नका. इथे बघण्यासारख्या बऱ्याच काही गोष्टी आहेत. तुम्ही थोड्यावरती गेलं की दादाने एका ब्लॉगमध्ये दिलेलं आहे की ते मंदिर आहे. तिथे जे साधू किंवा पुजारी म्हणा ते तुम्हाला छान माहिती देतील. त्यांच्याकडनं पहिला माहिती घ्या आणि मग गड फिरायला जा. तुम्हाला खूप त्याचा उपयोग होईल. कारण त्यांच्याकडे काय पाहायचं काय नाही ते त्यांनी PDF मध्ये तयार केलेलं आहे. त्यात असणारे गरुडाचं आकाराचं ते रामायणाशी जोडलेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर त्या एकदा तुम्ही त्यांना भेटून गेलात ना तर तुम्हाला काही वाचून नाही आलात तरी तुम्हाला ते बरं पडेल. गड पाहण्यास खूप मदत होईल. त्या पुजाऱ्यांना भेटा आणि नंतर पुढे प्रस्थान कराल तर तिथपर्यंत रस्ता आहे, अर्धा वाहून गेला आहे आणि तुम्हाला गाडी तिथपर्यंत आणायची आणि तिथून चालत तुम्ही आलात की तुम्हाला ही पाण्याची टाकी दिसेल. त्या पाण्याच्या टाक्याच्या बरोबर मागच्या साईडला
महादेवाचं एक सुंदर असं शिवलिंगचं मंदिर आहे, ते नक्की बघा, ते बघायला विसरू नका. आणि त्याला बरोबर नदी क्रॉस करून तुम्हाला हा रस्ता ह्या दिशेने पुढे जायचं आहे. तर हा सरळ सरळ रस्ता आहे. नमस्कार मित्रांनो, आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि पुन्हा महत्त्वाच्या सूचना, हा ट्रेक पावसाळ्यात करू नका. भागेशने सांगितलं तसं, कारण का खूप वाईट अनुभव आला आम्हाला. आणि ट्रेक जेव्हा कराल तेव्हा वरती अर्ध्यापर्यंत एक आश्रम आहे, त्या आश्रमातल्या मोहन म्हणून आहेत ते साधू, त्यांना भेटा नक्कीच. तुमच्या जेवणाची आणि चहाची फ्री सेवा करतात ते. रविवारी इकडे भंडारा असतो, वरती जय भवानीचं मंदिर आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा लाभ तुम्ही घेऊ शकता. पण पावसाळ्यात मात्र येण्याचा टाळा, कारण का गवत आणि झाडं खूप वाढले आहेत. आणि अनपेक्षित आणि उपेक्षित असा हा किल्ला आहे, कारण का इथे कोणी येत नाही सहसा. आणि दुर्गम भागात असल्याकारणाने वर्दळ नाही आहे, तर त्यामुळे आम्हाला थोडा त्रास झाला. पण ठीक आहे, इट्स ओके. जय शिवराय म्हणून आम्ही पूर्ण किल्ला केला. आशा करतो हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ठिकाणी, अपरिचित ठिकाणी. तोपर्यंत मी विनोद शिंदे आपला जय शिवराय घेतो. जय शिवराय. ह्या रोडने तुम्ही आलात आणि मग ह्या रोडने इकडे आत जायचे. हा जो रस्ता आपण इकडून आलो आणि हा गंभीरगडचा बोर्ड बघितला ना, आपण इकडून निघून जाणार. ओके. आणि हा सरळ आत इथून किती किलोमीटर आहे मला वाटतं? 2-2.5 किलोमीटर. 2-2.5 किलोमीटर स्वतःचं वाहन असेल तर जायला सोपं आहे. अदरवाईज तुम्हाला, मला वाटतं इथे ऑटो जाईल की नाही याची शंका आहे. आम्ही पर्सनल व्हेकलने आलेलो. तर हा रस्ता सरळ जातो गंभीरगडाकडे.